मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर। चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर। संपर्क 97 64 66 495। दिनांक 18 जुलै 2023 रोजी पोलीस ठाणे किनवट हद्दीमधील इसमांना अज्ञात चोरट्यांनी शस्त्रांचा व बंदुकीचा धाक दाखवून जबरी चोरी करून पलायन केले होते। त्याबद्दल किनवट पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय। यात कलम 392 342 आणि 24 भादवी सह कलम 4/25 शस्त्र नियमाप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता। सदरील प्रकरणाची पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखा नांदेड पोलीस निरीक्षक द्वारकादास चिखलीकर यांना तपासाचे आदेश दिले होते। पोलीस निरीक्षक चिखलीकर यांनी तत्काळ आपले चक्र फिरवत आपल्या पोलीस टीमसह केवळ 4 दिवसातच सदरील प्रकरणाचा छडा लावला। नांदेड येथे गुप्त माहितीच्या आधारे 14 आरोपींना 8 मोटरसायकल, 2 अग्निशस्त्र आणि नगदी 1,25,000 रुपयांसहित गुन्ह्यात वापरलेले 2 पिस्टल, 1 जिवंत काडतूस, 1 एअरगन आणि 1 तलवार व 2 खंजर अशा मुद्देमालासहित आरोपींना जेरबंद करण्यात यश आले। सदरील धडाकेबाज व त्यांच्या टीमच्या जिगरबाज कार्यवाहीचे सर्वच स्तरातून कौतुक करण्यात येत आहे। 20 तारखेला संध्याकाळी त्रिरत्न थोरात हे एका ठिकाणी दुकानावर गेलेले होते। त्यांचं काही गाडीच्या वादावरून इतर वादावरून काही तरुणांशी वाद झाला आणि बाचाबाचीमध्ये एकाने त्याच्या हातावर तलवारीचा वार केला। त्याचा पूर्ण मनगट पंजा, हाताचा पंजा हा तुटून खाली पडलेला होता। हा व्यक्ती हा गरीब मजूर आहे, त्या मजुरी करून काम करतो। आमचे PI आणि बोलमवाड आणि त्यांच्या टीमने त्याला तात्काळ दवाखान्यात हलवलं। दवाखान्यात हलवल्यानंतर त्याचा जो तुटून पडलेला हात होता तो आईस पॅकवर ठेवलेला होता। त्यानंतर तिथे खात्री केल्यानंतर, मी स्वतः पोहोचलो, खात्री केल्यानंतर तो तिथे जोडण्याचं ऑपरेशन करणारे प्लास्टिक सर्जन वगैरे उपलब्ध नव्हते। आम्ही मुंबईशी बोललो आणि काही तिथले जे व्यक्ती होते डॉक्टर्स त्यांच्याशीही बोललो। त्याच्यानंतर त्यामध्ये सुविधा उपलब्ध नसल्याने डॉक्टर पालीवाल यशोसाई यांच्याशी संपर्क साधला। त्यांना ती परिस्थिती समजून सांगितली, ते हात आईस पॅकमध्ये गुंडाळून ठेवायचं सांगितले। त्याच्यानंतर मग डॉक्टर पालीवाला यांनी ते फोटो वगैरे बघितल्यानंतर याचं सर्जरी आपण करू शकतो यशोसाई हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेटमध्ये, असं सांगितलं। मग आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये विनंती करून त्याला तातडीने यशोसाई हॉस्पिटलला हलवलं आणि पाठपुरावा करून त्यांचं ऑपरेशन डॉक्टर पालीवाल आणि त्यांच्या टीमने 7 ते 8 तास कंटिन्युअस रात्री 5:30 वाजेपर्यंत ऑपरेशन करून त्याचा हात बसवला। आम्हाला याचा फार आनंद आहे की एका व्यक्तीचा जो कटलेला हात होता, जो अपंग होऊ शकला असता, त्याचा हात जोडण्यामध्ये यशोसाई आणि त्यांच्या डॉक्टरच्या टीमने आम्हाला मदत केली।